सावंतवाडी नगर परिषदेवरती मुख्याधिकारी विना कारभार हे असंभव. गेल्या 15 दिवसापासून मुख्याधिकारी नसल्यामुळे कारभारावरती प्रचंड ताण येत असून ज्या पद्धतीने ती जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगर परिषद ज्याच्यावरती संपूर्ण विश्वासाने कारभार चालतो त्यावरती ह्या प्रशासनाकडून मुख्याधिकारी आलेले मुख्याधिकारी 2 दिवसामध्ये निघून गेले. परंतु जर 15 दिवसामध्ये सावंतवाडी नगर परिषद मुख्याधिकारी जर शासनाने दिला नसेल तर संपूर्ण टीमसहित मंत्र्यांच्या दारात मी बसणार आहे. मुख्याधिकारी देण्यासाठी पालकमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे मी पाठपुरावा केला असून प्रत्यक्ष मेलवर त्यांना पहिलं निवेदन दिलं होतं. परवा आले असताना त्यांना मी स्वतः भेटून मुख्याधिकारी द्या, अन्यथा मंत्र्यांच्या दारात मला बसावं लागेल असं मी त्यांना सूचित केलं आहे. आणि जर 15 दिवसात तर त्यांनी मुख्याधिकारी दिला नसेल शासनानं तर आम्ही सगळेजण जाऊ मंत्र्यांच्या दारात. अंडरग्राऊंड वीज लाईनसाठी सावंतवाडी नगर परिषदेला 11.5 कोटी रुपये प्राप्त झाले. त्याबद्दल मी बावनकुळे यांचं अभिनंदनच्या काळामध्ये केलं होतं. परंतु मी हे करत असताना त्यांनी इस्टिमेट बनवत असताना अधिकाऱ्यांनी रस्त्याची खोदाईचा इस्टिमेट बनवायला हवं होतं. पण रस्ता खोदाई केल्यानंतर होणारे पडलेले खड्डे किंवा चर हे बुजवायला प्रचंड पैसे लागतात. आमच्या कौन्सिलने पूर्ण कौन्सिलने कधीही ह्या स्कीमला विरोध केला नसेल. जी काही त्यासाठी लागणारा खर्च द्यावा असं संपूर्ण कौन्सिलने निर्णय घेतला आहे आणि हा एकट्याचा माझा निर्णय असून संपूर्ण कौन्सिलचा निर्णय आहे.